4-lane flyover from MES College Junction, the Bogmalo Junction, 4-lane UAP at Queenie Nagar Junction, NH 566 हे 472 कोटी रुपयाचं 4 किलोमीटर काम NHAने पूर्ण केलं। जानेवारी 2022 मध्ये मी जेव्हा गोव्याला आलो होतो तेव्हा एअरपोर्ट रोडच्या लांबीत बऱ्याच ठिकाणी ॲडग्रेड जंक्शन असल्यामुळे खूप ॲक्सिडेंट होत होते आणि याबद्दल या रोडवर माझ्याही लक्षात आलं की याच्यामध्ये एअरपोर्टमध्ये जाणाऱ्या लोकांचं एकंदरीत आवश्यकता लक्षात घेता या रोडला रिडिझायनिंग केलं पाहिजे। आणि आज ते अधिकारी इथे उपस्थित आमचे अंशुमाली त्यांना मी सांगितलं हा तुमचा रोड बरोबर नाहीये, त्यामुळे याचा पुन्हा अभ्यास करा आणि याला रिडिझाईन करा की जेणेकरून याच्यावर ॲक्सिडेंट व्हायला नको। आज मला हे काम देखील मंजूर झालेलं आहे 460 कोटी रुपयाचं आणि याही कामाला प्रत्यक्ष सुरुवात झालेली आहे आणि हे काम जुलै 2026 पर्यंत पूर्ण होईल। त्यामुळे एअरपोर्ट पर्यंत जाण्याची कुठल्याही प्रकारची अडचण राहणार नाही। अडचणी आहेत त्या वादात मी पडणार नाही, कोणी PIL टाकली, कोणाची जागा आहे, शेवटी हा गोव्याच्या जनतेच्या हिताकरता होणारा कार्यक्रम आहे। या ठिकाणी अपघात होऊ नये, लोकांचे मृत्यू होणे हाच उद्देश त्यामागे आहे आणि हे काम 2026 पर्यंत निश्चितपणे पूर्ण होईल। या कामामध्ये 3 किलोमीटरचा फ्लायओव्हर MES जंक्शन टू बोंगमालो जंक्शन, 1 VOP ॲट क्विनी जंक्शन आणि 9 किलोमीटर लांब सर्व्हिस रोड व इतर जंक्शनची सुधारणा करण्याची पण कामं समाविष्ट झालेली आहे आणि त्यामुळे निश्चितपणे गोवेकरांचा याच्यात भरपूर फायदा होणार आहे। इलिमिनेशन ऑफ जंक्शन्स, ॲक्सिडेंट स्पॉट्स इम्प्रूव्हमेंट, सेपरेशन ऑफ NH अँड लोकल ट्रॅफिक, देअर बाय रिडक्शन इन ॲक्सिडेंट्स हा याचा मोठा फायदा आहे।